हे स्मृतिदिनानिमित्त तमाम महाराष्ट्रवासियांच्या वतीने विनम्र अभिवादन करतो, कोटी कोटी प्रणाम करतो। आणि आज ही सगळी निवडणुकीची धामधूम सुरू आहे आणि बाळासाहेबांच्या आशीर्वादाने त्यांचे विचार घेऊन आम्ही पुढे जातोय। गेल्या 2.25 वर्षांमध्ये बाळासाहेबांचे विचार आम्ही घराघरात पोहोचवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्यांना हवा असलेला विकास, त्यांना हव्या असलेल्या कल्याणकारी योजना, त्यांच्या मनामधला महाराष्ट्र आम्ही घडवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करतोय। मला समाधान आहे की 2.25 वर्षांमध्ये बंद पडलेले प्रकल्प, बंद केलेली कामं आम्ही सुरू करू शकलो, ती पुढे नेऊ शकलो आणि एकीकडे विकास आणि कल्याणकारी योजना यांचा सांगड घालू शकलो। कल्याणकारी योजना आजपर्यंतच्या इतिहासामध्ये महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल, लाडका भाऊ असेल, लाडका शेतकरी योजना असेल, मुलींचं उच्च शिक्षण असेल, तरुणांना रोजगार, तरुणांना अप्रेंटिसशिपचा स्टायपंड भत्ता, हे सगळं जे आहे हे देण्याचं काम आम्ही केलं आणि अतिशय कमी वेळामध्ये खूप कामं आम्हाला करता आली आणि महाराष्ट्राला पुढे नेता आलं। महाराष्ट्र 3रा नंबरवर होता तो आम्ही सरकार स्थापन होताच 1ल्या नंबरवर आणला, याचंही समाधान आहे। भविष्यामध्ये पुढचा कालावधी 5 वर्ष महायुती सरकारला पुन्हा मिळतील आणि महायुती सरकार पुढच्या 5 वर्षात या राज्याचा सर्वांगीण विकास करेल, रिजन वाईज विकास करेल, विकासाचं विकेंद्रीकरण करेल आणि समाजातल्या प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं काम करेल, त्याच्या जीवनामध्ये सुख, समाधान, आनंद आणि समृद्धी कशी येईल यासाठी पूर्ण प्रयत्न करेल। सर, तुम्ही म्हणता की विकास कामं केली आणि गोष्टी विकास कामं केली, माझं सरकार पडलं हा सत्ता जिहाद होता। खरं म्हणजे त्यांना सरकारमध्ये राहण्याचा नैतिक अधिकारच नव्हता, पण 2.5 वर्ष, आज मी राजकारण बोलू इच्छित नाही, पण 2.5 वर्ष घरात बसून सगळ्या कामांना स्टे देणं, स्थगिती देणं, विकास कामं बंद पडणं, शेतकऱ्यांसारख्या जलयुक्त शिवार योजना, सिंचन प्रकल्प, दुष्काळातला पाणी प्रकल्प याला स्थगिती देणं, मुंबईतल्या मेट्रोला स्थगिती देणं, अटल सेतूला, असे अनेक प्रकल्प याला स्थगिती देणारं सरकार आणखी काही काळ राहिलं असतं का महाराष्ट्र 10-20 वर्ष मागे गेला असतं। आणि मी सांगतो की महायुती हे सरकार आपलं या राज्याला एक उत्तम पर्याय